in every proceeding, in every practice, it plays a great and important role. So आता काय होतं की I'll just try to be practical on this aspect की आपल्याला नेमकं काय अडचणी येतात. जेव्हा आपण when we talk about electronic evidence की काय आहे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, आपल्या मनात येतं अरे काय आहे इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, अडचणी काय येतात. कोणीतरी पक्षकार, मी जर फौजदारी साईडला प्रॅक्टिस करत असेल, सो कोणीतरी पक्षकार येतो आणि तो सांगतो की सर माझ्या विरोधात आय हॅड बीन चार्ज अंडर सेक्शन 376 प्रॉमिस ऑफ मॅरेज आणि खोटं लग्नाचं आम्ही दिलं म्हणून माझ्यावर बलात्काराची केस झाली, बट आय हॅव कॉन्ट्ररी एव्हिडन्स इन द फॉर्म ऑफ इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड की माझ्याकडे असे काही मेसेजेस आहेत की जे असं दाखवू शकतात की आय नेव्हर कमिटेड हर फॉर मॅरेज, मी कधीही मॅरेजचं आमिष दिलं नव्हतं, लग्नाचं आमिष दिलं. आय हॅड रेकॉर्डिंग्स, माझ्याकडे कन्व्हर्सेशनच्या रेकॉर्डिंग्स आहेत ज्या दाखवू शकतात की मी कधी अशा प्रकारचं बोलणं झालं नव्हतं. वी वेर गुड स्टुडंट, वी एंटर्ड इनटू द रिलेशन आणि ज्यावेळेस फ्रेंड झाले त्यावेळेस मग हा सगळा प्रकार घडला. सिमिलरली विल टेक अ एक्झाम्पल फ्रॉम सिव्हिल साइड. कोणीतरी येतं आणि सांगतं की माझा मित्र होता, त्या मित्राला मी पैसे दिले आणि मी कुठलंही अग्रीमेंट केलं नाही, कारण काय त्याच्यावर विश्वास होता आणि आता तो किती दिवस झाले पण मला पैसे देत नाही. मग हे जे पैसे आहे दॅट हॅज बीन ट्रान्सफर्ड थ्रू आरटीजीएस, माझ्याकडे पुरावे आहेत बँकेचे आणि त्याचबरोबर असं घेऊया बँकेचे पुरावे नाही, वी आर गिव्हिंग द इमॅजिनरी एक्झाम्पल. सो मी अशीच कॅश दिलेत, मग काय पुरावा आहे तुझ्याकडं, एव्हिडन्स काय आहे? काय नाही सर, मी त्याला कंटिन्यू मेसेज करतोय, सुरुवातीला मेसेजला रिप्लाय दिलेत त्यांनी येस देतो, व्हॉट्सअपला म्हणला हो देतो, 8 दिवसात देतो, 15 दिवसात देतो, टेक्स्टला म्हणला 15 दिवसात देतो, पण काय देत नाही. देन मग आपला सूट म्हणा किंवा आपली केस म्हणा, हाऊ टू प्रोसीड. ह्याच्यामध्ये काय होतं की आपल्याला हे कळतं की अरे हा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे. सो वी आर ऑन द पॉइंट की व्हॉट इज एक्झॅक्टली इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स इज. नेमकं इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स काय आपल्याला कळतं. व्हॉट्सअपचे मेसेज इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स आहे, फेसबुकचे स्क्रीनशॉट्स एव्हिडन्स आहे, ईमेल्स एव्हिडन्स आहे, सीसीटीव्ही एव्हिडन्स आहे, इन्स्टा चॅट्स एव्हिडन्स आहे, कन्व्हर्सेशन टेप रेकॉर्डेड असेल एव्हिडन्स आहे, फोन रेकॉर्डिंग्स एव्हिडन्स आहे. देन क्वेश्चन बिफोर अस इज हाऊ टू यूज दॅट. हा नेमकं कोर्टात वापरायचा कसा हा. आणि आता when we talk about evidence, what is the definition of evidence? Evidence म्हणजे नेमकं काय? Evidence म्हणजे all such statements. मी पूर्ण सेक्शन्स वाचणार नाही किंवा मला ते आठवत नाही पूर्ण. But if we go to the definition, आपल्याला कळेल all such statements and all such documents. Now all such statements, it may be oral. All such documents, it is a document. So आता मग या डेफिनेशन मधूनच आपल्याला दोन्ही पार्ट क्लिअर होतील. दॅट एव्हिडन्स मे बी ओरल एव्हिडन्स अँड इट मे बी डॉक्युमेंट. सो नाऊ आता मला इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड, माझ्याकडे असणारा इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स हा कुठल्या सदरात मोडतो. देन यू विल हॅव टू गो टू 65B. मग तुम्हाला वाचावं लागेल 65B. 65B काय सांगतो की येस ऍडमिसिबिलिटी ऑफ इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड. सो इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डची ऍडमिसिबिलिटी. मग त्याच्यात काय म्हटलंय, इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते कोर्टामध्ये ऍडमिसिबल कसं होईल याची प्रोसिजर ले डाऊन केली आणि त्यात असं सांगितलं की एनी इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड विच कंटेन्स इन्फॉर्मेशन. सो माझ्याकडे मोबाईल आहे, मोबाईल इज अ इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस, CCTV is an electronic device. Computer is an electronic device. So we are having several electronic devices आणि याच्यामध्ये इन्फॉर्मेशन कंटेन केली. ती कशाच्या स्वरूपात कंटेन केली. मी एखादं पिक्चर काढलं, मी एखादी रेकॉर्डिंग केली, मी एखादा फोटो घेतला, मी कन्व्हर्सेशन रेकॉर्ड केलं. सो आय कॅप्चर्ड दॅट इमेज, I stored that information. बरोबर, मी फोटो घेतला and then I print it on the paper.
मग मी तो एक तर प्रिंट केला किंवा मी स्टोअर केला किंवा मी तो कॉपी केला. कॉपी कशात केला? सीडीत कॉपी केला, पेन ड्राईव्ह मध्ये कॉपी केला, फ्लॉपी ड्राईव्ह मध्ये कॉपी केला, जर सीसीटीव्ही असेल तर डीव्हीआर मध्ये कॉपी केला. सो आपण आलोय एव्हिडन्स नंतर ओरल आणि डॉक्युमेंटरी आणि माझ्याकडे असणारा इलेक्ट्रॉनिक जो रेकॉर्ड मधला स्टोरेज असेल, माझ्याकडे असणार जे इन्फॉर्मेशन असेल ती कॉपी केली, स्टोअर केली, प्रिंट केली, तर हे काय होईल? इट इज डीम्ड टू बी अ डॉक्युमेंट. हे काय सांगतो? कोण सांगतं आपल्याला? 65B. सो नाउ इट हॅज बिकम अ डॉक्युमेंट. आता मला इथपर्यंत आलं पाहिजे की माझ्याकडे असणारा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड मधली जी इन्फॉर्मेशन आहे दॅट इज नथिंग बट अ डॉक्युमेंट. वाय आय एम सेइंग सो? आणि हे मी काय सांगतोय, बरेच सिनियर मंडळी आहेत, आय एम कॉन्शियस अबाउट द फॅक्ट, ही गोष्ट त्यांना माहित असेल, काही नवीन मित्रही आहेत. सो विल जस्ट मेक अवर सेल्फ कन्सेप्च्युअली व्हेरी क्लिअर की काय कन्सेप्ट आहे, मग आपल्याला कळायला हवं की मग आता हा प्रूफ कसा. सो बेसिकली मी इथपर्यंत आलोय की अरे याला डॉक्युमेंट म्हणतंय, माझ्याकडे असणारी इन्फॉर्मेशन. कारण डॉक्युमेंट का म्हटलंय? देन गो टू द डॉक्युमेंट, डेफिनेशन ऑफ डॉक्युमेंट. सो जो ऑब्जेक्ट आहे त्याच्यावर जर मी काही लिहिलं, एनिथिंग विच इज बीन रिटन, म्हणजे मी सीडी मध्ये ती इन्फॉर्मेशन राईट केली, सीडी राईट केली, मी फ्लॉपी मध्ये ती इन्फॉर्मेशन कॉपी केली, मी त्या फोटोच्या प्रिंटआउट घेतल्या, दॅट इज डीम्ड टू बी अ डॉक्युमेंट. सो नाउ इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड हा डॉक्युमेंट झाला. मग आता मला समजून घेतलं पाहिजे की अरे आता हा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स झाला. मग हा डॉक्युमेंटरी एव्हिडन्स मला कसं प्रूव्ह करता येईल? वेदर देयर इज एनी प्रोव्हिजन टू प्रूव्ह द डॉक्युमेंटरी एव्हिडन्स. सो मग आता मला डॉक्युमेंटरी एव्हिडन्स प्रूव्ह करायचं. कसं आहे? Admittedly by way of two kinds of evidence, primary evidence and secondary evidence. Now what do you mean by primary evidence? Primary evidence म्हणजे मला ओरिजिनल जर मी दिलं तर that is primary evidence. कॉपी वगैरे दिली, ओरिजिनल नाही मिळत, ते डिस्ट्रॉय झालं, हरवलं, मी सेकंड कॉपी दिली, इट इज अ सेकंडरी. सो आता सीसीटीव्हीनी काही कॅप्चर केलेलं आहे, डीव्हीआर माझा ओरिजिनल आहे, तो काय होईल माझा? मोबाईलनी रेकॉर्डिंग केली, मोबाईलनी फोटो काढले, तो काय होईल माझा? मोबाईल आहे माझ्याकडे ओरिजिनल. ज्या डिव्हाइसनी मी हे कॅप्चर केलंय, ही इन्फॉर्मेशन ओरिजिनली मी जिथून जनरेट झालीये, ती स्टोअर झालीये, त्या डिव्हाइस जर ओरिजिनल माझ्याकडे असेल तर त्याला आपण काय म्हणूया? प्रायमरी. मग आपण इथपर्यंत आलो की अरे हे डॉक्युमेंट आहे आणि मला हे प्रायमरी किंवा सेकंडरी एव्हिडन्सच्या माध्यमातून द लॉ लेट डाऊन इन द एव्हिडन्स ऍक्ट आय हॅव टू प्रूव्ह. हे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड मला प्रूव्ह करायचं. मग आता थोडस पुढे जाऊन प्रत्येक गोष्ट कशी प्रूव्ह करता येईल, म्हणून मग 65B काय सांगितलं, 65A and 65B. मग आता Admissibility of electronic record. ही admissibility कशी असू शकेल? So two things. इथेही again we will make ourselves की आपल्या निश्चितपणे जे प्रश्न पडतात त्याला आपण उत्तर देऊया की whether WhatsApp chats are admissible, whether Facebook screenshots are admissible, whether emails are admissible. 65B सर्टिफिकेट कधी द्यावं, कुणी द्यावं, बरोबर? काय जजमेंट्स आहेत त्या बाबतीत? आय विल गो अँड आय विल रेफर दॅट जजमेंट. काही लोकांना ते निश्चित मदत त्याची होऊ शकते. बट बिफोर गोइंग टू दॅट एस्पेक्ट आता आपण समजून घेऊया की व्हॉट 65B टॉक्स अबाउट. 65B सांगतो की ऍडमिसिबिलिटी ऑफ इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड. इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डला मला ऍडमिसिबल करायचं because it is a document. आता if any document is produced before the court, तर कुठलाही डॉक्युमेंट किंवा एव्हिडन्स स्वरूपात जर आपण एखादी गोष्ट देत असू तर तो एव्हिडन्स कुठल्या कुठल्या टेस्ट पार कराव्या लागतात किंवा इट विल हॅव टू गो थ्रू द टेस्ट. कुठल्या? इट शुड बी रिलेव्हंट, इट शुड बी ऍडमिसिबल, अँड देन what is the evidentiary value of that? बरोबर.
सो आता आपण बघितलं पाहिजे, माझ्याकडे पुरावे आहे, पण कोर्ट कधी हा पुरावा विचारात घेईल? कोर्टाने विचारात घेतलं पाहिजे. आपल्याला वाटतं की अरे आहे तुझ्या, पण ते काही ऍडमिसिबल नाही, ते कोर्ट रिलाय करणार नाही, त्याच्यावर कोर्ट विचारात घेणार नाही. का नाही घेणार? We'll have to ask the question ourselves. When provision is there, when provision says it is deemed to be a document, when provision says there is a procedure to prove the documents in the court, if we follow the procedure, then का घेतली जाणार? Then there is a concept of relevancy and admissibility. फरक आहे का याच्यात रिलिव्हन्सी मध्ये आणि ऍडमिसिबिलिटी मध्ये? तर निश्चित आहे. एखादी गोष्ट रिलिव्हंट असेल पण ती ऍडमिसिबल असेलच असं, उदाहरणार्थ कायद्याने काही एक्सक्लुजन दिलेले आहेत एव्हिडन्ससाठी. सो दिस एव्हिडन्स इज एक्सक्लुडेड, दिस एव्हिडन्स इज नॉट ऍडमिसिबल. हिअरसे एव्हिडन्स. काय सांगितलं? मला कोणीतरी येऊन सांगितलं की अरे आमच्यानी असं अशी मारहाण केली किंवा हा गुन्हा केला, आणि मी सांगतोय की मला एक व्यक्तीने सांगितलं की वाहिनी मर्डर केला. Whether my statement is admissible? No. Whether it is relevant? It is relevant as per me, my limited knowledge. Many views are personal of mine. It can be relevant. It is in respect. What is relevancy? Then we will have to go upon relevancy of the facts. Fact in issue का whether X committed murder of Y. That is a fact in issue. So any fact which is connected to the fact in issue, that becomes relevant. So this is also a fact which becomes relevant. की मला सांगितलंय कोणीतरी की अरे एक्स नीच वायचा मर्डर केला, पण दॅट इज नॉट ऍडमिसिबल इन द आईज ऑफ लॉ. पण हे ऍडमिसिबल नाही. सो आता मला पहिली गोष्ट काय करावी लागेल? मला हा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड जे आहे ते कोर्टामध्ये ऍडमिसिबल करावं लागेल. मी एकदा जर कोर्टात हे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड ऍडमिसिबल केलं तर काय होईल? तर कोर्ट ते विचारात घेईल, नाहीतर कोर्ट एक्सक्लूड करेल की अरे हे ऍडमिसिबलच नाहीये, याला नाही विचारात घेणार मी. सो आपल्याला आता ते इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड ऍडमिसिबल करायचं. कसं करायचं? Then go to 65B is the enabling provision. आपल्याला अनेबल करते 65B. कशा करता? टू मेक इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड ऍडमिसिबल. ते रिलेव्हंट म्हणलंय का तिथं? नाही. Whether 65B talks about any evidentiary value of electronic record? नाही. त्याच्यावरही आपण पुढे जाता जाता चर्चा करूया. However, the basic thing आपण आता लक्षात घ्यायची की 65B काय करतं? 65B आपल्याला मदत करतं काय करण्याकरता? इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड हे ऍडमिसिबल करण्याकरता. सो वी विल मेक इट ऍडमिसिबल बाय युजिंग 65B. मग आता कसा वापरायचं 65B? मग 65B च्या आपण प्रोव्हिजन वाईज जाऊया. व्हॉट इज 65B? 65B मध्ये काय सांगितलं की काय काय कंडिशन्स असल्या पाहिजे. आता त्या कंडिशन्सला, सो इफ एनीबडी इज हॅव्हिंग एव्हिडन्स ऍक्ट, तर आपण ते रीड करू शकतो. काय असलं पाहिजे बेसिक कंडिशन? किंवा तो जो डिव्हाइस आहे, प्रायमरी एव्हिडन्स द्यायचा आपल्याला. प्रायमरी कधी होईल? ओरिजिनल असेल तर प्रायमरी होईल. पण आता मी मोबाईल मधून फोटो घेतले, रेकॉर्डिंग केली, आय शुड बी इन द ऑफिशियल कंट्रोल. I should be in the official position to give the 65B certificate. आता आपण 65B सर्टिफिकेट ज्या वेळेस म्हणतो त्यावेळेस आपल्याला वाटतं काय ते सर्टिफिकेट कोण देतं? समजा आपण कॉलेजच्या प्रिन्सिपल कडून मागतो, आपण डॉक्टर कडून मेडिकल सर्टिफिकेट मागतो. वाय? का? कारण त्या डॉक्टरने आपल्यावर उपचार केले, त्याला माहित आहे की मी काय उपचार केले. सो हे 65B आपण प्रत्येक वेळेस तज्ञ माणसांकडूनच घ्यावं असं काही आहे का? तर माझ्या नॉलेजने नाही. मग माझा जर मोबाईल असेल, मी जर त्याच्या लॉफुल ओनर असेल, माझ्या लिगल पोझिशन मध्ये असेल, मी जर ऑफिशियल पोझिशन ऑक्युपाय करतो त्याला वापरण्याची, माझ्या मोबाईल मध्ये वेळोवेळी जी इन्फॉर्मेशन आहे ती स्टोअर केली जाते रेग्युलरली,
तर ते 65B कोण देणार? ओरिजिनल मोबाईलच कोर्टासमोर दिला तर 65 ची गरज आहे का? मग तो हरवला जरी असेल तरी 65 कोण देणार? आय वॉज युजिंग इट, मी वापरत होतो, माझा कंट्रोल होता, मी स्टोअर केलं. सो द कंडिशन्स विच हॅज बीन प्रिस्क्राइब्ड इन 65B त्या आपण एकदा फॉलो केल्या की आपल्याला कळतं की हु इज द इन्चार्ज. कम्प्युटरचा इन्चार्ज कोण होतं? सीसीटीव्ही घेतला. सीसीटीव्हीचं घेतल्यानंतर सीसीटीव्हीचा ऑपरेटर कोण होतं? हु वॉज द ऑपरेटिंग इन्चार्ज? कोणाच्या इन्चार्ज खाली? ते का दिलंय? द हु इज ऑक्युपाईंग द ऑफिशियल पोझिशन असा जो वर्ड वापरलाय. वाय? टू अवॉइड द चान्सेस ऑफ टेम्परिंग. बरोबर, ते टेम्पर नाही झालं पाहिजे. टेक्नॉलॉजी वाढली, गुन्ह्यांचं डिटेक्शन होताना या टेक्नॉलॉजीचा वापर होतो, पण या टेक्नॉलॉजीचा वापर करून कुणाला बदनामही करता येतं, कुणाला खोटं गुंतवता पण येतं. सो बेसिकली जस्ट टू स्ट्राइक आउट द बॅलन्स बिटवीन द लीगल प्रोव्हिजन्स. म्हणून काय म्हटलंय की ऑफिशियल पोझिशन मध्ये पाहिजे तो ऑपरेटर पाहिजे. मग आपण काय हे झालं सीसीटीव्हीचं. सो ईमेल्स आपण आपल्या अकाउंटवरून सेंड करतो. मग मला 65B द्यावं लागेल ना की मी कुणाला सेंड केला, त्यांनी तो बघितला का, मी कधी सेंड केला, कुठल्या डिव्हाइस वरून सेंड केला, ते जे डिव्हाइस जिथून मी सेंड केला ते प्रॉपरली यूज होतं का, त्याच्यामध्ये रेग्युलरली इन्फॉर्मेशन फेड होती का. व्हॉट डू यू मीन बाय रेग्युलर? म्हणजे 4 दिवसापूर्वी माझ्या कम्प्युटरचा बिघाड झाला तर मला कोणीतरी, मी दिलं 65 आणि क्रॉस मध्ये विचारलं की अरे तुझ्याकडं अँटीव्हायरस होता का इन्स्टॉल्ड? तो नव्हता. मग कसं म्हणू शकशील तू की तुझा कम्प्युटर हा विदाउट मालवेअर होता, विदाउट टेम्परिंग, देयर इज नो, रेग्युलरली इट हॅज बीन यूज टू फीड अ इन्फॉर्मेशन. व्हॉट इज द ऑथेंटिसिटी? कारण आता आपण इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड कोर्टासमोर प्रोड्यूस करतोय आणि आपल्याला त्याला ऍडमिसिबल बनवायचं. ऍडमिसिबल बनवण्याकरता 65B आपल्याला मदत करते. 65B मध्ये ज्या कंडिशन्स दिल्या त्या आपण एक एक फॉलो करतोय. त्या फॉलो करताना त्या स्ट्रिक्टली फॉलो झाल्या पाहिजे. सो ती फॉलो करताना जर मला असं विचारलं गेलं किंवा माझी सीसीटीव्ही, अरे ते म्हणणार नाही कालच ते सीसीटीव्ही नेमकं 4 दिवसापूर्वी बंद पडला होता, रिपेअर करून दिला. सो फ्रॉम द साइड ऑफ डिफेन्स ऑल्सो किंवा कशीही आपल्याकडे मॅटर्स येऊ शकतील. काही ठिकाणी आपल्या विरोधात इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असेल, काही ठिकाणी आपल्या बाजूनी एव्हिडन्स असेल. तो प्रूव्ह कसा करायचा, तो डिस्प्रूव्ह कसा करायचा. सो प्रूव्ह करण्याकरता पहिलं तर आपल्याला काय करावं लागेल, त्याला ऍडमिसिबल बनवावं लागेल. ऍडमिसिबल बनवण्याकरता 65B चा वापर करावा लागेल. त्या कंडिशन ज्या 65B मध्ये दिलेल्या आहेत त्या सगळ्या आपल्याला स्ट्रिक्टली फॉलो कराव्या लागतील. आणि त्या कंडिशनसह मग आता येतो विषय सर्टिफिकेट. जसं मी सांगितलं, कोणी सर्टिफिकेट द्यावं? हु इज द ऑथराइज्ड? Who is authorized? Who is having control? Who is having possession? Who is having lawful ownership of that particular? हा, lawful ownership आहे माझी, पण माझ्या पोझिशन मध्ये नाही. माझा मित्र वापरतो, माझी बायको वापरतो. So, who is authorized to give 65? According to me, she is authorized to give. Lawful control कोणाचं आहे? Regularly used by. मग बऱ्याचदा येतं की अरे हे ऍफिडेव्हिट काही आपण याच्यावर केलं पाहिजे का, सत्यप्रतिज्ञेवर. आपण सांगतोय कोर्टात गेल्यानंतर तर आपण ऍक्च्युअली दिस इज व्हॉट सबमिशन्स मेड टू द कोर्ट. कोर्टाच्या हे लक्षात आणून देतोय आपण. सो एक गोष्ट आपली आपण सुरुवातीला कन्सेप्च्युअली क्लिअर करूया की व्हॉट इज इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स. मग एव्हिडन्स म्हटल्यानंतर स्टेटमेंट मध्ये येतं का डॉक्युमेंट मध्ये येतं? 65B आपल्याला सांगतं इट इज डॉक्युमेंट. डॉक्युमेंट प्रूव्ह करायचं असेल तर प्रायमरी किंवा सेकंडरी एव्हिडन्स. प्रायमरी म्हणजे ओरिजिनल डिव्हाइस असेल तर मग मला 65B ची गरज नाही. जर सेकंडरी एव्हिडन्स असेल तर 65B द्यावं लागेल. कोणी द्यायचं? मी ऑफिशियल इन्चार्ज आहे का त्या डिव्हाइसचा? लॉफुल कंट्रोल आहे का? या गोष्टी बघून मी 65B द्यायचं. ज्याच्यात कंडिशन लिहिलं रेग्युलरली त्याच्यात इन्फॉर्मेशन फेड होती का, टेम्परिंगचे काही चान्सेस होते का.
ऑल दीज एखादी अर्धी कंडिशन राहू शकते. यू मे रेफर टू 65B. आय एम नॉट हॅव्हिंग वेअर आहे. सो दिस इज इन रिस्पेक्ट ऑफ 65B. नाउ सी आता मग हे झालं आणि मी 65B दिलं. कशा बरोबर दिलं? मी असं म्हणतो की ईमेल्स होते किंवा व्हॉट्सअप मेसेजेस होते किंवा ऑडिओ रेकॉर्डिंग होते आणि ह्या मी काय केल्या, त्या मी एका सीडी मध्ये कॉपी केल्या माझ्या मोबाईल मधून. त्या कॉपी केल्या. त्या कॉपी केल्यानंतर ती जी सीडी आहे ते 65B चं सर्टिफिकेट दिलं. ठीक आहे, ओरिजिनल डिव्हाइस नाही दिलं, 65B चं सर्टिफिकेट नव्हतं, पूर्वीचे होते, पूर्वीच्या मोबाईल मधून रिट्रीव्ह केल्या किंवा असं काही झालं, ओरिजिनल मोबाईल माझ्याकडे नाही. एक इमॅजिनरी एक्झाम्पल घेऊ. कारण काय लॉट मोर हॅज बीन स्पीक अबाउट 65B, म्हणून ते उदाहरण सांगतोय की मग आता हे मी कोर्टात दाखल केलं. मग दाखल केल्यानंतर कोर्टाने विचारलं की ओके बर काय काय अशा अशा या तुमच्या रेकॉर्डिंग आहेत. रेकॉर्डिंगचं काय करतो आपण बेसिकली, रेकॉर्डिंग डायरेक्ट सीडी मध्ये ऐकण्याचा वेळ कदाचित कोर्टाला नसेल ड्यू टू सिव्हिअर पेंडन्सी. मग आपण ट्रान्सक्रिप्ट करतो. ट्रान्सक्रिप्ट म्हणजे काय की आपलं संभाषण चाललंय की ए काय म्हटलं, बी काय म्हटलं, ए म्हटला हॅलो, बी काय म्हटला हॅलो. मग आपण ते टाईप करून देतो आणि ते टाईप करून कोर्ट वाचतं आणि त्याला आपण काय करतो, ऑथेंटिकेट करतो की हे खरं आहे. मग आता 65B चं सर्टिफिकेट दिल्यानंतर अकॉर्डिंग टू द प्रोव्हिजन दॅट बिकेम ऍडमिसिबल. ऍडमिसिबल झालं म्हणजे नेमकं काय झालं? ऍडमिसिबल झालं म्हणजे आता कोर्ट ते कन्सिडर करणार. पण याची दुसरी बाजू आहे. If that is admissible, then whether it can be said that that is proved the contents, the truthfulness of the content of that particular document has been proved. असं म्हणता येईल का? समजा माझी रेकॉर्डिंग आहे, माझी रेकॉर्डिंग मी माझ्या मोबाईल मधली दाखल केली. दाखल केली म्हणजे ती खरीच आहे असं झालं का? इट इज व्हॉट इट सेज. हे काय मी दाखल केलेलं, हे ओरिजिनल डिव्हाइस मध्ये जे होतं तेच मी दाखल केलं आहे इथपर्यंत, आणि म्हणून ते ऍडमिसिबल आहे. कारण ओरिजिनल नाही. ओरिजिनल मोबाईल दिला फॉर द इन्स्पेक्शन ऑफ द कोर्ट. त्यांनी मोबाईल बघितला, ओके, त्यांनी काय कन्फर्म केलं की आहे बाबा ओरिजिनल मोबाईल मध्ये आहे, 65B ची सर्टिफिकेटची गरज नाही. पण व्हॉट इज इन रिस्पेक्ट ऑफ ट्रुथफुलनेस ऑफ द कंटेंट. मग ही ट्रुथफुलनेस ची जी काही कन्सेप्ट आहे, सो प्रूफ ऑफ कंटेंट अँड ट्रुथफुलनेस ऑफ द कंटेंट इज डिफरंट. म्हणून आता मला इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स हा माझ्याकडे असलेला कोर्टामध्ये दाखल करताना जर ओरिजिनल नसेल डिव्हाइस किंवा ओरिजिनल माझ्याकडे तो एव्हिडन्स जो जिथून जनरेट झाला ते डिव्हाइस नसेल, ते कम्प्युटर नेता येणं शक्य नसेल, कोर्टात घेऊन जाणार का आपण? नाही शक्य प्रत्येक वेळी. म्हणून आपण काय करतो, 65B दिल्यानंतर तो ऍडमिसिबल झाला, पण त्याच्यातले कंटेंट हे ऑथेंटिकेट होते, ट्रुथफुल होते, जिनियन होते, खरे होते, हे प्रूव्ह होणार नाही. सो आता आपण वन बाय वन जाऊया की इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सच्या बाबतीत ही बेसिक कन्सेप्च्युअल क्लिअरिटी आपण घेतली. त्यानंतर जे महत्वाचे जजमेंट्स काही आहेत, सो ह्या ज्या कन्सेप्टच्या भोवती आपण गेलो. त्याच्यामध्ये आता रिसेंट जर जजमेंट जे आहे ते आपल्या सर्वांना माहित असेल, अर्जुन पंडितराव खोतकर यांचं जजमेंट आहे. मग यांच्या जजमेंट मध्ये जे काय सांगितलं यांच्या जजमेंट मध्ये, आणि अगोदरचे जे काही PV अनवर आणि मोहम्मद शफी हे जे दोन जजमेंट होते त्या जजमेंट मध्ये आणि आताच्या जजमेंट मध्ये फरक काय? 65B मॅन्डेटरी आहे का, हा आपल्याला नेहमी पडलेला प्रश्न. बरोबर,
त्याचं सिंपल लाईन मध्ये उत्तर द्यायचं झालं तर हो मॅन्डेटरी आहे. हे कोण सांगतं? रिसेंट जजमेंट सांगतं की इट इज मॅन्डेटरी. इन एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस, नंतर शेवट ऍड केलं ह्या जजमेंट मध्ये, पूर्ण वाचून घ्यावं. म्हणजे आय एम नॉट क्लेमिंग दॅट एव्हरी टाइम आय शुड बी करेक्ट. सो परंतु व्हॉट आय गॅदर किंवा मला काय कळालं तर हे जे आहे ते मॅन्डेटरी आहे. मग मॅन्डेटरी कधी नाही? ज्यावेळेस ओरिजिनल असेल, प्रायमरी असेल त्यावेळेस मॅन्डेटरी नाही. म्हणून कोर्टाने डिसाइड करताना व्हाय इट हॅज बिकम अ मॅन्डेट, त्याच्या अगोदरचं जजमेंट काय म्हणत होतं की नाही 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 हे मॅन्डेटरी नाहीये, दिस इज अ प्रोसिजर. प्रोसिजरल काय? काय एखादा जर त्याला आलाच नाही, जर ते इलेक्ट्रॉनिक सर्टिफिकेट देण्याकरता किंवा ही इज नॉट इन पोझिशन टू गिव्ह 65B सर्टिफिकेट, इन दॅट सिनारिओ मग काय होईल? वेदर दॅट सर्टिफिकेट म्हणजे सर्टिफिकेट देऊच शकणार नसेल तर कुठून आणायचं, किंवा तो तयार नसेल द्यायला. आपण म्हणतो ना किंवा कोणीतरी येतं आपल्याकडं, सर मी त्यावेळेस तिथे नव्हतोच, कुठं होता बाळा तू? मी सीसीटी मध्ये होतो. मग घेऊन ये तिकडून. ते म्हणतात आम्ही नाही देणार, अंटिल अँड अनलेस तुम्ही कोर्टाची ऑर्डर आणा, आम्ही तोपर्यंत सीसीटीव्ही फुटेज देणार नाही. सो द अर्लियर जजमेंट सेज की जेव्हा हे 65B सर्टिफिकेट देता येऊ शकत नसेल, कोणी येत नसेल, शक्य नसेल, इट इज डायरेक्टली इन नेचर, प्रोसिजरल इन नेचर, हे मॅन्डेटरी म्हणू शकत नाही. पण अर्जुन खोतकर ह्या जजमेंट मध्ये द ऑनरेबल सुप्रीम कोर्ट सेज दॅट इट इज मॅन्डेटरी बिकॉज कोणी येत नसेल ना, मग तुमच्याकडे पॉवर्स आहे 165 नी त्याला कॉल करण्याच्या, 311 नी त्याला कॉल करण्याच्या. तुम्ही त्याला बोलून घ्या, त्याला सांगा हे कंप्लायन्स करायला. देर आर अदर सेव्हरल सेक्शन्स और प्रोव्हिजन्स की ज्याने तुम्ही त्या लोकांना बोलू शकता. आणि दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे 65B ची सुरुवात होताना काय होते? नॉट विथस्टँडिंग एनिथिंग कंटेंट इन दिस. याला काय म्हणतो आपण? नॉन ऑब्स्टेन क्लॉज. म्हणजे काय नॉन ऑब्स्टेन क्लॉज म्हणजे काय? त्याच्याच आपल्याला अर्थ कळेल. नॉट विथस्टँडिंग एनिथिंग कंटेंट इन दिस ऍक्ट. म्हणजे ह्या कायद्यामध्ये काहीही वर जरी म्हटलेलं असलं तरी ही प्रोव्हिजन प्रिव्हेल होईल. मग ही जर प्रोव्हिजन प्रिव्हेल होणार असेल तर इट इज नॉट डायरेक्टरी, इट इज मॅन्डेटरी. तुम्हाला ते ऍडमिसिबल करण्याकरता मॅन्डेट फॉलो करावंच लागेल. सो इट हॅज बिकम मॅन्डेट. सो आता हे आपण समजून घेतलं की रिलिव्हन्सी, ऍडमिसिबिलिटी, देन एव्हिडेन्शियरी व्हॅल्यू ऑफ दॅट कंटेंट्स, की ते माझ्याकडं आहे की नाही, ते किती रिलिव्हंट आहे. सो त्याच्यावर जर आपण बघितलं तर काही जजमेंट्स मी आपल्याला साईट करेल. सो वन मोर एक्झाम्पल जर आपण घेतलं, राम बिहारी यादव वर्सेस स्टेट ऑफ बिहार. काय होतं की रिलिव्हन्सी आणि ऍडमिसिबिलिटीचं उदाहरण आपल्याला क्रिमिनल साइडला आपण जर घेतलं तर बघा, कन्फेशन बिफोर पोलीस, व्हॉट इज इट? इट इज नॉट, इट मे बी रिलिव्हंट ना, त्यांनी सांगितलं पोलिसाला मी गुन्हा केलाय, बट इट इज नॉट ऍडमिसिबल. नाउ एक्सेप्शन इज देअर. कुठला एक्सेप्शन? सो आता काही स्पेशल ऍक्ट आहेत आपल्याकडं, मोका. मग एमसीओसी मध्ये सेक्शन 18 घेतलेलं कन्फेशन ऍडमिसिबल. मग काही प्रश्न असतात, आपण क्रॉस मध्ये काही प्रश्न विचारतो. रिलिव्हन्सी स्टार्ट फ्रॉम सेक्शन 5 to 55 चॅप्टर 2. दॅट मे बी रिलिव्हंट, पण ते ऍडमिसिबल असतील असं? नवरा बायकोच्या खासगी आयुष्याबद्दल जर विचारलं तर प्रिव्हिलेज कम्युनिकेशन दॅट हॅज बीन एक्सक्लुडेड. वकील आणि क्लायंटचा जर समजा आपल्या संदर्भात झालेल्या चर्चेबद्दल विचारलं, दॅट मे नॉट बी ऍडमिसिबल. सो दो इट इज रिलिव्हंट,
However, it is not admissible. It cannot be looked into. सो म्हणून इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्सला पहिली आपली जबाबदारी आहे ऍडमिसिबल बनवण्याची. ती कसं बनवायचं हे आपण बघितलं. देन आता या संदर्भात आपण आता थोडस पुढे जाऊन पुन्हा एकदा प्रूफ अँड जेन्युइननेसच्या बद्दल जर आपल्याला असेल तर मुबारक अली अहमद वर्सेस द स्टेट ऑफ बॉम्बे 1957 AIR 857. Then second, Said Taraji Kimchand versus Velamati Satyam AIR 1971 Supreme Court 1865. हे काय म्हणतं? बऱ्याचदा हा प्रश्न सगळीकडे पडतो. आपण इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स बोलतोय, ठीक आहे, इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स असो, डॉक्युमेंटरी असो. A judgment when the mere marking or exhibiting a document does not prove the contents and its genuineness and its truthfulness. So एखादं डॉक्युमेंट मार्क झालं किंवा ते डॉक्युमेंट एक्झिबिट झालं म्हणजे त्याचे कंटेंट्स प्रूव्ह झाले, ते कंटेंट्स खरे होते असं होईल का? सो ऍडमिसिबिलिटी इज अदर पार्ट, हे लक्षात. सो इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स, इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड मी प्रोड्यूस केलं आणि ते मी 65B च्या एनेबलिंग प्रोव्हिजननी काय केलं? ऍडमिसिबल केलं. इथं मला थांबून जमणार आहे का? मला काय करावं लागेल? ते त्याचे जे कंटेंट्स आहेत ते कसे ट्रूथफुल आहेत हे प्रूव्ह करावं लागेल. मग ते कंटेंट्स कसे? उद्या असाही डिफेन्स येऊ शकतो की साहेब नाही मला शेजारीच बसवलं आणि शेजारी बसून माझा मोबाईल घेऊन माझ्याच मोबाईलवरून मेसेज केले की हो मी पैसे देतो, हो मी 10 दिवसांनी देईल, हो मी 15 दिवसांनी देईल. सो आय एम डिनाइंग द कंटेंट्स. ते कंटेंट्स मला प्रूव्ह करावे लागेल. कुठं बसवलं, कुठे घेऊन गेला होता बाबा तुला. देन द ट्रूथफुलनेस ऑफ द कंटेंट्स कॅन बी प्रूव्ड थ्रू ओरल, सर्कमस्टन्शियल अँड अदर टाइप ऑफ एव्हिडन्स जे आपण बाकीच्या गोष्टी प्रूव्ह करू. इतर गोष्टी जशा मग प्रोबॅबिलिटी ऑफ द फॅक्ट. सिव्हिलच्या केसेस आपल्या द एव्हिडन्स, नेचर ऑफ द एव्हिडन्स काय असतो? प्रीपॉन्डरन्स ऑफ प्रोबॅबिलिटी. क्रिमिनलचा जो असतो तो का बघ यांची केस जी प्रॉसिक्युशनला बियॉन्ड रिझनेबल डाऊट. सो बेसिकली सांगायचं काय की मेअर एक्झिबिटिंग ऑफ अ डॉक्युमेंट, आपण एक्झिबिट केलं 65B ला, आता सर्टिफिकेट दिलं, सर्टिफिकेटला एक्झिबिट पडलं म्हणजे आपलं काम झालं. दोन्ही साईड समजा समोरच्याने दिलं म्हणजे त्याचं काम झालं. यामध्ये दुसरा मुद्दा समजून घ्या की ऑब्जेक्शन टू द ऍडमिसिबिलिटी ऑफ द डॉक्युमेंट. बरोबर. आता ऑब्जेक्शन घेतले जातात. मग ऑब्जेक्शन आपण घेतो बऱ्याच ठिकाणी, क्रॉसलाही ऑब्जेक्शन घेतो की नाही नाही पीपी लिडिंग प्रश्न विचार ऑब्जेक्टेड, लिडिंग क्वेश्चन्स आर नॉट परमिसिबल इन द क्रॉस. मग त्याचप्रमाणे डॉक्युमेंट जर प्रोड्यूस केलं, समजा आता आपण आपल्याला प्रोड्यूस करायचंय किंवा आपल्या विरोधात एखाद्याने 65B चं सर्टिफिकेट प्रोड्यूस केलं आणि एक एव्हिडन्स कॉम्पॅक्ट डिस्क वगैरे मध्ये बनवून, पेन ड्राईव्ह मध्ये बनवून कोर्टाला दिला आणि त्याचे ट्रान्सक्रिप्ट दिले. सो ही ट्राइंग काय करतो तो? ही वॉन्टेड दॅट डॉक्युमेंट टू बी ऍडमिसिबल इन द कोर्ट सो दॅट कोर्ट कॅन रिलाय अपॉन द डॉक्युमेंट. तो प्रयत्न करतोय की ते डॉक्युमेंट जे आहे ते ऍडमिसिबल होईल. मग आपण काय केलं पाहिजे? यू शुड टेक द ऑब्जेक्शन टू द ऍडमिसिबिलिटी ऑफ दॅट डॉक्युमेंट. की साहेब हे ऍडमिट करून घेण्यासाठी आमचा ऑब्जेक्शन आहे ते रेकॉर्डवर घ्यावं. कारण काय? बरेच जजमेंट असंही सांगतात की जर तुम्ही योग्य वेळी ऑब्जेक्शन घेतलं नाही दॅट मीन्स युअर ऑब्जेक्शन इज वेअर. तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं नाही म्हणजे तुम्ही सोडून दिलं ते ऑब्जेक्शन घेणं. त्याचं जजमेंटही मी तुम्हाला पुढे सांगेल. सो ऑब्जेक्शनही आपण घेतलं पाहिजे. फ्रॉम बोथ द साइड्स वी आर डीलिंग, प्रॅक्टिकली ट्राइंग टू डील विथ. सो अशा पद्धतीने जात असताना देन द नेक्स्ट जजमेंट नंदकिशोर मेहता वर्सेस न्यू एरा फॅब्रिक्स AIR 2015 सुप्रीम कोर्ट 3796.
यामध्ये पण म्हटलंय की फक्त एक्झिबिट देणं किंवा एखाद्याची सिग्नेचर आयडेंटिफाय करणं म्हणजे तुम्ही पूर्ण डॉक्युमेंट तुम्ही प्रूव्ह केलं किंवा त्याच्यातले कंटेंट्स जिनियन आहे, त्याच्यातले कंटेंट्स ट्रुथफुल आहे हे प्रूव्ह केलं असं होत नाही. देन कलिया वर्सेस स्टेट ऑफ एमपी 2013-10 SCC 758 दॅट इज इन द सेम लाईन आपण बघू शकतो की प्रोबेटिव्ह व्हॅल्यू एखाद्या डॉक्युमेंट्सच्या किंवा एखाद्या एव्हिडन्सची कन्सिडर करताना इट इज अ पार्ट ऑफ अप्रिसिएशन ऑफ एव्हिडन्स. आता एखादा एव्हिडन्स ऍडमिसिबल असेल, तो ऍडमिसिबल एव्हिडन्स आहे, तो कुठली टेस्ट पास करून जातो की अरे हा कायद्याने ऍडमिसिबल एव्हिडन्स आहे का. आणि आता मला काय करायचंय, मला फॅक्ट इन इश्यू बरोबर and issues decide करायचे. What is the issues between the parties? What is the fact in issue in the criminal trial? I have to मला काय करायचे, अरे what had been charged? अरे आरोपीच्या विरोधात चार्ज काय आहे, 302 आहे, 307 आहे, 92 आहे, 95 आहे. मग हा चार्ज सबस्टॅन्शिएट होतो का, हा चार्ज प्रूव्ह होतो का, whether there is sufficient evidence, what is the probative value of the evidence. मग अशा याच्यामध्ये जर पोलिसांनी सीडीआर दाखल केली की बघा साहेब गुन्हा घडला या दिवशी, त्याच्या अगोदर 2 दिवस हे सगळे आरोपी एकमेकांच्या संपर्कात होते, हा सीडीआर विचारात कधी घेता येईल, कारण ते तर आता सर्व्हर आणू शकत नाही कुठल्या कंपनीचं. सो ओरिजिनल दे कुड नॉट ब्रॉट बिफोर द कोर्ट, they will have to satisfy the conditions levied in section 65B. मग 65B चं सर्टिफिकेट दिल्यानंतर तो काय झाला, ऍडमिसिबल. पण त्याच्यातले कंटेंट्स प्रूव्ह झाले का, जिनियन आहेत असे प्रूव्ह झाले का. मग मी क्रॉस करताना किंवा क्रॉस करताना विचारला आयोला, बाबा रे रिक्विजिशन कधी पाठवलं तू की ह्या मोबाईलचे आम्हाला सीडीआर पाहिजे, पाठवलं, कुठं पाठवलं, एसपी न पाठवलं. मग एसपीनी काय केलं, कन्सर्न कंपनीला फॉरवर्ड. मग काय केलं कंपनीने परत आमच्या एसपीना दिलं. मग एसपीनी काय केलं, एसपीनी ते आम्हाला परत मेलवर फॉरवर्ड केलं. हे सगळं लिहिलं नाही बाळा तू ह्या 65B च्या सर्टिफिकेट मध्ये. तिकडे तुझ्या एसपीनी जर टेम्पर करून 2-4 त्याच्यातले रेकॉर्ड 2-4 जर समजा कॉल त्याच्यातले काढले तर कसं करणार, बिकॉज देर इज अ हँड, देर इज अ ऑपॉर्च्युनिटी ऑफ टेम्परिंग. So probative value which I am talking of. मग याच्या संदर्भात ऑब्जेक्शन टू ऍडमिसिबिलिटी. मग एखादा डॉक्युमेंट ऍडमिसिबल होत नाही तर आपण ऑब्जेक्शन लगेच घेतो. द सेकंड क्वेश्चन, मग आता आपल्याला क्वेश्चन्स आपण पुढे जाऊया 1 by 1 बाय लुकिंग किंवा जजमेंट्स प्रत्येक गोष्टीबाबत, कारण आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड जे आहेत ते विविध पद्धतीचे आहेत. सो वी विल स्टार्ट फ्रॉम सीडीआर, की आता सीडीआर मध्ये काय होतं. आपल्याला माहिती आहे फेमस केस एनसीटी दिल्ली वर्सेस अफजल नवजोत संधूची एक केस की जी पार्लमेंटरी अटॅकच्या बाबतीत डील करते. आता मुळात ही अमेंडमेंट जी आली 2000, 65A and 65B has been inserted by way of amendment in 2000. आणि त्याच वेळेस आयटी ऍक्ट पण आला आणि ह्या 2 आपल्या अमेंडमेंट पण झाल्या. आता ह्या केस मध्ये सीडीआर काय केलंय, आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो. आता पोस्टपेड मोबाईल असतात बऱ्याच लोकांचे, त्याच्यामध्ये सीडीआर मिळतात. सीडीआर म्हणजे कॉल डिटेल्स मिळतात, कोणाला फोन केला, मला प्रूव्ह करायचंय की साहेब मी कन्सिस्टंटली फोन केले, कशाला पैसे मागायला फोन केले, बिकॉज प्रोबॅबिलिटी काय आहे मला त्याची फोन करण्याची, बिकॉज मला प्रूव्ह करायचंय अदर एव्हिडन्सनी की मला त्याला फोन करण्याचं वेगळं काही कारण नाही. माझे जे मेसेजेस आहेत तेही हेच दाखवतात, माझं सीडीआर आहे तेही हेच दाखवतं. इट इज कॉरोबरेटिंग इच अँड अदर.